नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, KTHM ई लर्निंग या पोर्टलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण व्यवसाय प्रशासन 3 या विषयाच्या द्वितीय सत्रातील अभ्यासक्रमाची ओळख करून घेतली आणि आज आपण आपल्या विषयाच्या 5व्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. द्वितीय सत्रातील 5वे प्रकरण आहे ते म्हणजे उत्पादन व्यवस्थापनाची कार्ये. मित्रांनो, यामध्ये आपण सुरुवातीला प्रकरणाची प्रस्तावना जाणून घेणार आहोत. त्यानंतर उत्पादन व्यवस्थापन याचा अर्थ व व्याख्या समजून घेणार आहोत. त्यानंतर उत्पादन व्यवस्थापकीय उद्दिष्टे या प्रकरणामध्ये जाणून घेणार आहोत. तसेच उत्पादन व्यवस्थापनाची कार्येही समजून घेणार आहोत आणि शेवटी उत्पादन व्यवस्थापकाच्या जबाबदाऱ्या कोणत्या आहेत यावरही आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग थोडक्यात प्रस्तावना आपण जाणून घेऊया. मित्रांनो, उत्पादन हे उद्योग संस्थांचे महत्त्वपूर्ण कार्य मानले जाते. कोणत्याही उद्योग व्यवसाय संस्थेची यशस्वीतता ही वस्तू निर्माणकाच्या उत्पादनावर अवलंबून असते. म्हणून त्यावर नियंत्रण राखणे हे अत्यंत महत्त्वपूर्ण कार्य असते. उत्पादन नियंत्रणानुसार उत्पादन हे योग्य वेळेत, योग्य प्रमाणात व उच्च दर्जाचे असल्यास उत्पादन हे योग्य ठरते. पण उत्पादन नियंत्रणाच्याही आधी उत्पादनाचे नियोजन हे अपरिहार्य असते. उत्पादन नियोजनात उत्पादन नेमके कशाचे, किती प्रमाणात, कसे आणि केव्हा घ्यावयाचे याचे नियोजन केले जाते. उत्पादन व्यवस्थापनाद्वारे उत्पादनाचे नियंत्रण व नियोजन होत असते. उत्पादन व्यवस्थापन हा विषय विविध शीर्षकांमध्ये अंतर्भूत करून अभ्यासला जाणारा आहे, जसे की उत्पादन नियोजन आणि नियंत्रण, उत्पादन आणि प्रक्रिया नियंत्रण व अन्य उत्पादनामध्ये एका स्वरूपाच्या भौतिक साधनांचे रूपांतर हे दुसऱ्या अंतिम स्वरूपाच्या भौतिक साधनात केले जाते. थोडक्यात कच्च्या मालावर प्रक्रिया करून वस्तू ही उपभोग्य स्वरूपात तयार केली जाते. उत्पादन व्यवस्थापनामध्ये नियोजन, संघटन आणि नियंत्रण या सर्वच कृतींचा समावेश होतो. यानंतर आपण उत्पादन व्यवस्थापनाचा अर्थ थोडक्यात बघूया. मित्रांनो, उत्पादन ही वस्तू आणि सेवा निर्मितीची एक प्रक्रिया आहे. यामध्ये अनेक उत्पादन प्रक्रियांचा समावेश होतो. यामध्ये वस्तू तयार करणे, मासेमारी करणे, शेती करणे इत्यादी अनेक क्रियांचा समावेश होतो. वस्तूंच्या निर्मितीसाठी कच्चा माल, यंत्र, कुशल अकुशल कामगार इत्यादींची गरज असते. उत्पादन व्यवस्थापनाचा हेतू या सर्व घटकांना एकत्र आणून वस्तू उत्पादन करणे हा असतो. ग्राहकांना कमीत कमी खर्चात दर्जेदार वस्तू पुरवण्यासाठी असे व्यवस्थापन गरजेचे असते. व्यवसायाचा उत्पादन विभाग काळजीपूर्वक हाताळणे आवश्यक असते. व्यवसाय संघटनेच्या प्रगतीसाठी हा घटक अत्यंत महत्त्वाचा असतो. आधुनिक उत्पादन व्यवस्थापनात वैज्ञानिक पद्धती, तत्त्वे आणि शिस्तीचा उपयोग करून घेतला जातो. वस्तूच्या उत्पादन प्रक्रियेत अनेक व्यक्ती गुंतलेल्या असतात. अशा प्रकारे उत्पादन व्यवस्थापनामध्ये व्यक्तीतील सहकार्य, पैसा, माल, यंत्रसामग्री, उत्पादन प्रणाली, विक्री, खरेदी इत्यादी अनेक बाबींचा समावेश होतो. म्हणूनच असं म्हणू शकतो की उत्पादन व्यवस्थापन हे विविध साधनसामग्रीचे पक्क्या मालात अगर सेवेत रूपांतर करण्याच्या प्रक्रियेशी संबंधित आहे. विविध साधनसामग्रीत कच्चा माल, मनुष्यबळ, यंत्रे, उत्पादनाची पद्धती इत्यादी गोष्टींचा समावेश होतो, तर पक्क्या मालात वस्तू आणि सेवा यांचा समावेश होतो. यानंतर उत्पादन व्यवस्थापनाची व्याख्या आपण थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, एडवर्ड बुफ्फा यांनी एक व्याख्या केलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार वस्तू किंवा सेवा यांचे पूर्वनियोजित ठरविलेल्या वेळेनुसार आणि प्रमाणानुसार किमान खर्चात उत्पादन व्हावे या दृष्टीने केलेले व्यवस्थापन म्हणजे उत्पादन व्यवस्थापन होय. यानंतर आपण उत्पादन व्यवस्थापकीय उद्दिष्टे यांचा अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, उत्पादन व्यवस्थापकीय उद्दिष्टांमध्ये पहिलं उद्दिष्ट आहे ते म्हणजे उत्पादनासाठी लागणारे मनुष्यबळ, यंत्रसामग्री, विविध प्रक्रिया व उत्पादन पद्धती यांच्यात समन्वय साधणे. दुसरे उद्दिष्ट आहे
कच्च्या मालाचे अंतिम उत्पादनात रूपांतर करणे. त्यानंतर तिसरे उद्दिष्ट आहे ते म्हणजे उत्पादन प्रक्रियेशी संबंधित निर्णय घेणे, तसेच ठरविलेल्या कार्यक्रमानुसार न्यूनतम खर्चात ठरविलेल्या निकषांनुसार ठराविक प्रमाणात उत्पादने किंवा सेवा पुरवण्यासंबंधी निर्णय घ्यावेत. चौथं उद्दिष्ट आहे उत्पादन प्रक्रियांची निश्चिती करणे व त्यांच्यावर नियंत्रण ठेवणे. त्यानंतर पाचवं आहे ते म्हणजे कारखाना उत्पादन व कर्मचाऱ्यांसाठी विविध सेवा सुविधा पुरवणे. त्यानंतर कच्चा माल, चालू असलेले काम, पूर्ण तयार उत्पादने, संग्रहण, पुरवठा, हत्यारे वगैरे गोष्टींवर नियंत्रण ठेवणे. आणि शेवटचं उद्दिष्ट आहे उत्पादनाचा दर्जा उच्च राखणे. यानंतर आपण उत्पादन व्यवस्थापनाची कार्य बघणार आहोत. उत्पादन व्यवस्थापनाच्या कार्यांमध्ये पहिलं कार्य आहे ते म्हणजे नियोजन. मित्रांनो, उत्पादन व्यवस्थापक हा संस्थेच्या नियमित कार्यपद्धतीची उद्दिष्टे तसेच ही उद्दिष्टे साधण्यासाठी लागणारी विविध धोरणे, कार्यक्रम व पद्धती निश्चित करतो. त्यात उत्पादन नियोजन, सेवा सुविधांचा आराखडा तयार करणे व उत्पादन प्रक्रिया यांचा समावेश होतो. भविष्यातील निर्णय प्रक्रियेला मार्गदर्शन करणे व कामाची दिशा निश्चित करणे या गोष्टी नियोजनाखाली येतात. यानंतर पुढचं कार्य आहे ते म्हणजे संघटन. मित्रांनो, विविध कामे व जबाबदाऱ्या सोपवण्याची एक रचना बांधणे ही बाब या संघटनामध्ये समाविष्ट होते. उत्पादन व्यवस्थापक प्रत्येक कर्मचाऱ्यांची भूमिका निश्चित करतात व उत्पादनातील खालच्या स्तरावर आवश्यक माहितीचा प्रवाह व्यवस्थित राखण्याची काळजी घेतात. विविध उपस्तरांवरील उद्दिष्टे साधण्यासाठी ते विविध कामांची आखणी व निश्चिती करतात व ती कामे पार पाडण्यासाठी योग्य ते अधिकार व जबाबदारी प्रदान करतात. यानंतर पुढचं कार्य आहे ते म्हणजे कर्मचारी भरती. मित्रांनो, व्यवसाय संस्थेसाठी उत्पादन व्यवस्थापनाकडूनच किती कर्मचारी आवश्यक आहेत ते कळते. संस्थेची उद्दिष्टे साधण्यासाठी कर्मचाऱ्यांची नेमणूक, प्रशिक्षण किंवा भरती, कपात यासाठी व्यवस्थापन उत्तम पद्धतीचा अवलंब करत असते. त्यानंतर उत्पादन व्यवस्थापनाचे पुढचे कार्य आहे ते म्हणजे नेतृत्व. उत्पादन व्यवस्थापक संस्थेच्या उद्दिष्टपूर्तीसाठी स्वतः देखरेख ठेवतात, नेतृत्व करतात व कर्मचाऱ्यांना संप्रेरण देतात. त्यानंतर शेवटचं कार्य आहे ते म्हणजे नियंत्रण. योग्य त्या योजनेप्रमाणे काम चालू आहे हे पाहण्यासाठी व उद्दिष्टांची पूर्तता करण्यासाठी उत्पादन व्यवस्थापकांना आपापसातील संपर्क व्यवस्था व कामाची परिमाणे विकसित करणे आवश्यक असते, म्हणजेच नियंत्रण करणे आवश्यक असते. यानंतर आपण उत्पादन व्यवस्थापकाच्या जबाबदाऱ्या बघणार आहोत. उत्पादन व्यवस्थापकाच्या विविध जबाबदाऱ्या यामध्ये दिलेल्या आहेत. मित्रांनो, आधुनिक व्यावसायिक जगात उद्योगाच्या प्रत्येक पायरीवर अत्यंत कमी स्पर्धा हा जीवनाचा भागच झालेला आहे. ग्राहकांना कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त समाधान देणाऱ्या आणि उत्तम गुणवत्तेच्या वस्तू किंवा सेवा निर्माण करणे हे कुठल्याही उद्योगाचे मुख्य उद्दिष्ट असते. केवळ मोठ्या प्रमाणावर निर्मिती करणे एवढेच नाही, तर त्यासाठी उत्पादन रचना, नियोजन आणि नियंत्रण यामध्ये उत्पादन व्यवस्थापकाची व्यवस्था महत्त्वाची असते. योग्य वेळी योग्य कार्यपद्धती वापरण्यासाठी तो जबाबदार असतो. म्हणून संस्थेच्या चौकटीत आणि समाजाच्या संदर्भात ही कार्ये सुसंगतपणे पार पाडण्यासाठी त्याला संबंधित तंत्रज्ञान आणि कार्यपद्धती यांची पूर्ण माहिती असणे आवश्यक असते. तथापि उत्पादन व्यवस्थापकाच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे किंवा पुढीलप्रमाणे सांगता येतील. पहिली जबाबदारी आहे ती म्हणजे उत्पादन नियोजन. मित्रांनो, उत्पादन व्यवस्थापकाची मुख्य जबाबदारी म्हणजे उत्पादन नियोजन ही असते. नियोजनामुळे कंपनीला मिळालेल्या आदेशानुसार योग्य वेळी तयार माल पुरवणे शक्य होते. नियोजनामुळे नियंत्रणही ठेवणे सोपे जाते. कधी, केव्हा, कशा प्रकारे आणि कोणत्या उद्देशाने वस्तू किंवा सेवा निर्माण करायच्या हे निर्णय उत्पादन नियोजन कार्यातून घेतले जातात. उत्पादन सुरू करण्याआधी संभाव्य अडचणी दूर व्हाव्यात यासाठी मार्गदर्शक आराखडा तयार करणे म्हणजे उत्पादन नियोजन
होय, उत्पादन व्यवस्थापकाला कंपनीच्या उत्पादनांचा, विक्रीचा किंवा मागणीचा अंदाज असणे आवश्यक असते आणि मागणी योग्य वेळेवर पूर्ण करण्यासाठी त्याला व्यवस्था करावी लागते. अशा प्रकारे उत्पादन व्यवस्थापक मागणी आणि पुरवठा यामध्ये संतुलन राखण्यास मदत करतो. यानंतर उत्पादन व्यवस्थापकाची पुढची जबाबदारी आहे ती म्हणजे उत्पादन नियंत्रण. मित्रांनो, उत्पादन व्यवस्थापकाची ही मुख्य जबाबदारी असते उत्पादनाच्या विविध घटकांचा कार्यक्षम वापर करून ग्राहकांना हव्या असलेल्या वस्तू किंवा सेवा कमीत कमी खर्चात निर्माण करणे, ग्राहकांचे समाधान करणे व हव्या तेवढ्या प्रमाणात ग्राहकांना त्यांचा पुरवठा करणे. यासाठी योग्य ते उपाय योजून उत्पादनावर नियंत्रण ठेवणे, त्यासाठी संबंधित कामाचे वेळापत्रक तयार करणे, विविध खात्यांना योग्य त्या सूचना करणे व उत्पादनाची प्रगती वेळोवेळी तपासून पाहणे इत्यादी कार्य उत्पादन व्यवस्थापकाला करावी लागतात. पुढची जबाबदारी आहे ती म्हणजे गुणवत्ता नियंत्रण. मित्रांनो, उत्पादनाची विशिष्ट व्यवस्था राखणे हेही उत्पादन व्यवस्थापकाचे महत्त्वाचे काम आहे. दोषपूर्ण गोष्टींचे प्रमाण कमी करणे आणि आवश्यक त्या गुणधर्मानुसार वस्तूंचे उत्पादन करणे यासाठी योग्य ती कारवाई करणे आवश्यक असते. दोषपूर्ण माल वेगळा काढून त्याची वेगवेगळ्या पद्धतीने विल्हेवाट लावावी लागते. यानंतर कार्यपद्धती विश्लेषण. मित्रांनो, वस्तू सेवांचे उत्पादन करण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध असतात, परंतु सर्वच पर्याय समान नसतात. काही खर्चिक असतात तर काही कमी खर्चिक असतात. उत्पादन व्यवस्थापकांनी योग्य दृष्टिकोनातून सर्व पर्यायांचे विश्लेषण करून त्यातील उत्तम पद्धती निवडावी. या प्रक्रियेला कार्यपद्धती विश्लेषण असे म्हणतात. अशा विश्लेषणामुळे संस्थेची उत्पादन क्षमता वाढते आणि उत्पादन खर्चात घट होते. यानंतर उत्पादन व्यवस्थापकाची पुढची जबाबदारी आहे ती म्हणजे उत्पादन घटक नियंत्रण. मित्रांनो, मनुष्यबळ आणि कच्चा माल वाया जाऊ नये म्हणून उत्पादन व्यवस्थापक त्यावर नियंत्रण ठेवतो. त्याप्रमाणे कच्च्या मालाचा उत्तम वापर करणे ही देखील त्याची जबाबदारी असते. प्रत्येक वेळेच्या उत्पादनांची संख्या, संबंधित मालाशी कमीत कमी, जास्तीत जास्त आणि धोकादर्शक पातळी दर्शवणारे निर्देशक आणि परवडण्याजोगी आदेश संख्या वगैरे गोष्टी ठरविणे हे उत्पादन व्यवस्थापकाचे काम असते. त्यामुळे कच्च्या किंवा तयार मालाच्या अवाजवी किंवा अपुऱ्या साठ्याची परिस्थिती टाळली जाते. त्याकरिता मालाची प्रत्यक्ष मोजणी आणि मूल्यमापन करणे आवश्यक असते. पुढची जबाबदारी आहे ती म्हणजे यंत्रशाळेचा आराखडा आणि मालाची हाताळणी. मित्रांनो, उत्पादनाचा प्रवाह अखंडपणे चालू राहावा या दृष्टीने यंत्रांची आणि सामग्रीची केलेली मांडणी म्हणजे यंत्रशाळेचा आराखडा. कार्यक्षम आराखड्यामध्ये विविध मालाच्या कार्यक्षम स्थलांतरामुळे मनुष्यबळ आणि मालाची हानी कमी होते आणि उत्पादन खर्च कमी होतो. म्हणून उत्पादन व्यवस्थापकांनी हाताळणीची प्रणाली आणि यंत्रशाळेचा आराखडा रचना विकास कार्यक्षम व्हावा यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. पुढची जबाबदारी आहे ती म्हणजे कार्यमूल्यमापन. यामध्ये उत्पादन व्यवस्थापक प्रति उत्पादन मनुष्यबळाचा खर्च कमी करणे आणि मनुष्यबळावर नियंत्रण ठेवणे ही जबाबदारी पार पाडतो. उत्पादनाच्या पातळीनुसार प्रति उत्पादन मनुष्यबळात फरक पडतो, म्हणून कार्यमूल्यमापन आवश्यक असते. या मूल्यमापनात प्रत्येक कामगाराच्या कामगिरीची पातळी मोजली जाते. जर ठरवून दिलेल्या पातळीपेक्षा कामगिरी कमी असेल तर सकारात्मक किंवा नकारात्मक कारवाई करून त्यात सुधारणा करायला हवी. कार्यमूल्यमापन तंत्रात काळ, काम, वेगाचा अभ्यास महत्त्वाचा असतो आणि उत्पादन व्यवस्थापकाची शेवटची जबाबदारी आहे ती म्हणजे इतर कार्य. मित्रांनो, या सर्व कार्यांशिवायही उत्पादन व्यवस्थापकाकडे इतर काही कामेही असतात. उदाहरणार्थ अभियांत्रिकी, अर्थशास्त्र, खर्च नियंत्रण, कामगारांच्या कार्यक्षमतेचे रुद्धीकरण, प्रमाणीकरण, संग्रहण, किंमत विश्लेषण, कामगारांना देण्यात येणाऱ्या वेतनातील प्रलोभने किंवा सवलती इत्यादी. अशा पद्धतीने आज आपण उत्पादन व्यवस्थापकाच्या जबाबदाऱ्या तसेच उत्पादन व्यवस्थापनाची कार्य, उत्पादन व्यवस्थापकीय उद्दिष्टे आणि उत्पादन व्यवस्थापनाचा अर्थ, व्याख्या या लेक्चरमध्ये समजून घेतल्या. इथेच थांबूया. धन्यवाद.